ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. वीज ग्राहक संघटना दोडामार्ग अध्यक्ष सुभाष तळवी. आज पत्रकार परिषद घेण्याचे मुद्दाम एक कारण आहे की आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आज जिकडे तिकडे स्मार्ट मीटर लावण्याचे काम महावितरण करून आणि अदानी ग्रुपच्या जे एजंट नेमलेले आहेत त्यांच्याकडून जोरदारपणे चालू आहे. निदर्शनास असे आले की राज्य शासनाचा त्यांचं असं म्हणणं आहे की राज्य शासनाचा आपल्याकडे GR आहे त्याच्याप्रमाणे आम्ही स्मार्ट मीटर बदलणारच. पण फडणवीस साहेबांचा एक संसदेतला व्हिडिओ आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की स्मार्ट मीटरची कोणावरही जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्यांच्या याच विधानाला अदानी ग्रुप आणि महावितरण हे तिलांजली देत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आजची मीटिंग घेण्याचं कारण की वीज ग्राहकामध्ये जनजागृती व्हावी. गावागावामध्ये अदानीचे ठेकेदार येतील मीटर बदलण्यासाठी. त्यांना ग्राहकांनी कडाडून विरोध करायला पाहिजे आणि लगेच तात्काळ वीज ग्राहक संघटना दोडामार्ग यांच्याकडे संपर्क साधण्याचे आवाहन मी आज करत आहे. हाच या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय आहे. दुसरं म्हणजे स्मार्ट मीटरला सर्व ठिकाणी विरोध होत असताना गोव्यात सुद्धा या स्मार्ट मीटरना विरोध झालेला आहे आणि गोवा सरकारने माननीय प्रमोदजी सावंत यांनी जी मीटर बदलण्याची मोहीम होती ती बंद केलेली आहे. जर गोव्यात हे होऊ शकतं तर महाराष्ट्रात का होत नाही? आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती बोलायचं झाल्यास दोडामार्ग तालुका सोडून बाकी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वीज ग्राहक हे स्वतः स्मार्ट मीटरना विरोध करत आहेत, संघटनेशी संपर्क साधत आहे. पण दोडामार्गचे वीज ग्राहक त्या मनाने उदासीन दिसत आहे. तरी वीज ग्राहकांनी धोका लक्षात घेऊन तात्काळ ज्या ज्या गावात मीटर बदलतात त्या गावातल्या लोकप्रतिनिधीशी संपर्क साधून तात्काळ वीज ग्राहक संघटनेशी संपर्क साधायचा आहे. आणि जर मी इथे सांगू इच्छितो, जर कुठल्याही ठेकेदाराने किंवा महावितरणच्या अधिकाऱ्याने तिथे जर दादागिरी केली तर त्याला तिथल्या तिथे फोडून काढलं जाईल. हा महावितरणला आणि जे स्मार्ट मीटर बदलणारे जे ठेकेदार आहेत त्यांच्या माणसांना हा इथून इशारा आहे. हा त्यांनी कायम लक्षात ठेवावा. त्याच्यानंतर आपले एक 15 दिवसाची एक आनंदाची बातमी अशी की 15 दिवसापूर्वी आमची एक दोडामार्ग नगरपंचायतमध्ये वीज ग्राहक संघटनेची मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये झाड तोडणीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्या मीटिंगमध्ये तो विषय उचलून धरून झाड तोडणीचे काम प्रत्यक्ष चालू झालेले आहे. पाऊस पण कमी आहे त्यामुळे ते काम चालू झालेले आहेत. त्याच्यानंतर मांगेली येथील जो विजेची समस्या आहे ती कायम निकाली काढण्यासाठी 27 जून रोजी मांगेली येथे तळेवाडी येथे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू घाग साहेब हे स्वतः हजर राहून जो काय विजेचा प्रश्न असेल तर तो तेथील ग्राहकांनी, तेथील सरपंच, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन तो आपला प्रश्न तात्काळ सोडवण्यात येईल. आणि तो प्रश्न जे काय प्रश्न असेल, जी काय ती कमतरता असेल, नवीन काय मागणी असेल ती राग साहेब यांच्याकडे तात्काळ करावी. ती तिथल्या तिथी जी समस्या असेल ती निकाली काढली जाईल. त्याच्यानंतर पुढचे जे काय मुद्दे असेल ते आमचे वीज ग्राहक संघटनेचे सचिव श्री भूषण सावंत हे मांडतील. नमस्कार. वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून जी 15 दिवसापूर्वी बैठक झाली त्याच्यात अनेक तोडगे निघालेले आहेत आणि वीज ग्राहकांना समाधानक गोष्ट म्हणजे जे गेले वर्षभर हतरंगी नामक व्यक्ती जे अभियंता म्हणून काम करत होते दोडामार्गमध्ये ते समर्पक काम करत नव्हते. त्याच्यामुळे त्यांची तातडीने 4 दिवसात बदली झालेली आहे. हे दोडामार्गवासियांसाठी दिलासादायक बाब आहे. दुसरा विषय, दोडामार्गवासियांसाठी अजून एक आपण चांगली गोष्ट करतोय की कोणाळ येथील महालक्ष्मीचा जो प्रकल्प आहे त्या ठिकाणी 1.5 रुपयाला वीज ही गोवा, मुंबई आणि पुणे या ठिकाणी मिळते. तर आम्ही गोवा सरकारकडे पुन्हा एकदा विनंती करणार आहोत, कारण गोवा राज्यावर आम्ही अवलंबून आहोत. जसं की शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हा प्रश्न आम्हाला गोवा सरकार देतं. त्याच पद्धतीत गोवा सरकारच्या वीज मंत्री आणि मुख्यमंत्री महोदय सावंत साहेब यांना आम्ही विशेष आमचं पथक भेटणार आहे.
आणि त्यांनी दोडामार्ग तालुक्यातील प्रायोगिक तत्वावर 5 ग्रामपंचायतींना ₹1.5 युनिटप्रमाणे आम्हाला वीज द्यावी अशी मागणी ही आपण वीज ग्राहक संघटनेच्या वतीने करणार आहोत. तिसरी एक गोष्ट आहे, दोडामार्ग तालुक्याच्या वर्धापन दिना दिवशी गतवर्षी ज्या पद्धतीत आपण समस्या सोडवल्या त्याच वेळी पुन्हा एकदा 3 वाजता आपल्या दोडामार्ग तहसीलदार कार्यालयामध्ये दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिना निमित्त 27 वर्षात ज्या विजेचा प्रश्न अजूनही कायम आहेत ते सोडवण्यासाठी पुन्हा एकदा आपण 3 वाजता दोडामार्ग तहसील बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी नम्र विनंती करतोय की वीज ग्राहकांनी त्या बैठकीत उपस्थित राहावं. धन्यवाद.